शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण सध्या आहोत. यांनी लावण कशी केली आहे ते आपण प्रत्यक्ष थोडंसं दाखवतो तुम्हाला. या अनुषंगाने या ठिकाणी आलो आहे मी. तर पहा, आता या ठिकाणी 2 एकर पूर्ण सोयाबीन आहे. 2 एकरमध्ये 1 एकर त्यांनी 5 लाईन लावल्यात आणि 1 एकरमध्ये 6 लाईन लावल्यात. तर 5 लाईन कशा लावल्यात, 6 लाईन कशा लावल्यात आपण प्रत्यक्ष ते पाहण्याचा प्रयत्न करू. तर आपण सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहोत आणि प्रत्यक्ष त्यांच्या फुलावटवरती येऊन तुम्हाला दाखवावं म्हणलं. तर 5 लाईनी कशात बघा, ही 1, ही 2, ही 3, ही 4 आणि ही 5 अशा पद्धतीने ह्या 5 लाईनी आहेत. तर एका बोलावरती 5 आहेत. त्यातलं अंतर जर बघायचं म्हणलं आपण, तर अगदी तुम्ही पाहू शकता बघा, हे इथून 6 इंच, तिथून पुढे 6 इंच, म्हणजे प्रत्येकामध्ये हे 6 इंच अंतर ठेवलं आहे. आणि 2 रोपांमधलं अंतर आहे ते सुद्धा जवळपास 6 इंचच आहे. तर या पद्धतीने ह्या 5 लाईनी आहेत. आता आम्ही आमचा अंदाज सांगितला होता की या ठिकाणी थोडंसं हे पीक दाटू शकतं आणि स्वाभाविकपणे जे काही शेंग लागणं अपेक्षित आहे ते लागेल ह्याची हमी सांगता येत नाही. आता आपण 6 लाईनी जे म्हणल्या होत्या, तर 6 लाईनीचं हिने एक नवीन फॉर्म्युला वापरला आहे. तो फॉर्म्युला बघा, ह्या पहा 3 लाईनी, 1, 2 आणि ही 3. आता या ठिकाणी जिगजाग पद्धतीने त्यांनी लावून केली आहे. जिगजाग म्हणजे कशी, ही या 3 लाईनी एका साईडला झाल्या अर्ध्यापासून, म्हणजे सरी पकडून, आता ही सरी जर पकडली त्या सरीमध्ये 3 लाईनी ज्या रेंजमध्ये आहेत ती सोडून 3 लाईनी आहेत. म्हणजे बघा, हे बघा जिगजाग पद्धतीनं या 3 लाईन लावल्याच्यानंतर ह्या 3 लाईनीच्या पुढे स्पेस आहे, रिकामी जागा आहे आणि पुढे 3 लाईनी घेतल्यात. म्हणजे जिगजाग पद्धतीने 3 लाईनी इकडून 3 लाईनी इकडून, तर हे थोडंसं बहुत सक्सेस होईल अशी शक्यता आहे. बाकी त्यांचा कॉन्फिडन्स आहे की हे सगळ्यामध्येच उत्पादन आपण चांगलं घेऊ. आता हे त्यांचे स्वतःचे याचे पीक, हे याची स्थिती पहा आणि आता त्यांच्या शेजारीचं सुद्धा पीक बघू आपण. मी धुऱ्यावरती थांबलो दोन्हीकडले. हे त्यांच्या शेजारीचं पीक, म्हणजे भावाचंच पीक आहे त्यांच्या. तर त्यांच्या आणि यांच्या दोघांच्यामध्ये मी धुऱ्याला थांबून हा व्हिडिओ काढतो आहे. डाव्या साईडला हे पहा की दोन्हीकडलेही रानं पाणी लागायचे रानात, जास्त पाऊस झाल्याच्या नंतर या ठिकाणी काही पण येत नाही. इकडे सऱ्या वगैरे नव्हत्या, यांचं व्यवस्थापन वेगळं आहे. पिकाची स्थिती अशी आहे. आणि हे नागनाथ यांचं पीक आहे. आपण जे शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलो त्यांचं पीक आहे. तर हा सगळा व्यवस्थापनाचा पार्ट आहे. व्यवस्थापन चांगलं असेल तर कशा पद्धतीने उत्पादन मिळू शकते किंवा कशा पद्धतीने पीक येतं हे आपल्या समोर दिसते. तर एक महत्त्वाची अपडेट आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केला. माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनला कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार.